कान्स मधलो प्राजक्ता माळीचो लूक मी झूम करून बघत असताना बायकोन माका रंगे हात पकडले. बायको म्हणता तुमचे काय हे धंदे चालू आहेत. बायलेक सांगले वायच उगी राव, मी तिच्या चेहऱ्यावरचो ग्लो बघतोय. बायल म्हणता थांबा मी तुमका सेम ग्लो दाखवतो. आता सणासुदीक माका असोच ग्लो हवं. बायल तिच्यासारखी आधी नऊवारी नेसून येली पण थोबाड्यावर काय ग्लो नव्हतं. म्हणून फेसेस कॅनडाचे हे 3 प्रोडक्ट घेतले. पहिल्या आधी स्ट्रोब क्रीम फासूक घेतले. ह्याच्यात सिया बटर आणि हायलोरॉनिक ऍसिड असतात. आता एकाच थोबाडाक फासल्यान तरी लगेच किती फरक पडलो तो बघा. एका साईडचा थोबाड एकदम डल दिसता तर दुसऱ्या साईडचा मस्त अगदी चमक. मग बायलेन लगेच सबन थोबाडावर फासून टाकलं. नंतर बायलेन घेतल्यान फेसेस कॅनडाचा 3-in-1 हायड्रा मॅट फाउंडेशन. त्याच्यात चुन्यासारखी व्हाईट स्ट्रोब क्रीम पण चोळून मिसळली. मॅट फिनिश तर देताच, त्याच्याबरोबर SPF 30 आणि मॉइश्चरायझर असल्यामुळे सबन थोबाडावर फुल कव्हरेज मिळते. बायलेन सबन थोबाडावर अप्लाय करून टाकल्यान आणि घेतल्यान फेसेस कॅनडाचे सुपर कॉम्पी वाव लिफ्टिंग. त्याचो शेड असा कोको काउच, लॉंग लास्टिंग असा, ट्रान्सफर प्रूफ असा, त्यामुळे बायलेन त्याका आय शॅडो आणि ब्लश म्हणून पण वापरून टाकला. आता हायलायटर हवं म्हणून स्ट्रोब क्रीम काच हाय पॉइंट्स वर अप्लाय करून टाकला आणि झालो बायलेचो मेकअप रेडी. शेवटी प्राजक्तान घातलेलो गळ्यात चोकर, हातात शिंदेशाही तोडे आणि नाकात नथ घालून बायलेचो फायनल लुक झालो. पण वसाड पडली नेमको सोमवार इल्यामुळे कासाराचं दुकान बंद, त्यामुळे कंबर पट्टो आणि बाजू बंद तेवढं भेटलो नाही. मगे बायलेक वाईज प्राजक्ता सारखे पोजी मारूक सांगले. तुमका ह्या लुक कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. बाकी नेहमीप्रमाणे प्रोडक्ट टॅग केलंय.